सावंतवाडी तालुक्यातील अनेक गावात बत्ती गुल आहे। अनेक वेळा या प्रसंगी वीज वितरण अधिकारी यांच्याशी चर्चा केली, तसेच त्यासंबंधीची निवेदनेही देण्यात आली, परंतु अजून त्याचा पाठपुरावा काही झाला नाही। समस्या तशाच आहेत। सावंतवाडी तालुक्यातील माझगाव, मळगाव, तळवडा या गावात विजेचा लपंडावच सुरू आहे। शनिवारी या भागातील संतप्त ग्रामस्थांनी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी आणि सर्व पक्षीयांनी एकत्र येत सावंतवाडी वीज अभियंता कार्यालयाला घेराव घातला। तसेच संतप्त ग्रामस्थांनी वीज वितरण अधिकाऱ्यांना चांगलाच जाब विचारला। दुसरा मुद्दा कालपासून की नाही या 2 दिवसात यावेळी लोकप्रतिनिधी म्हणून स्वाभिमानचे तालुका अध्यक्ष संजू परब, शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ, जिल्हा परिषद सदस्य उत्तम पांढरे, मायकल डिसोजा, पंचायत समिती सभापती रवींद्र मडगावकर, पंकज पेडणेकर, राजू परब, निरवडे सरपंच प्रमोद गावडे, माझगाव सरपंच दिनेश सावंत, तळवडे सरपंच गणेश प्रसाद पेडणेकर तसेच या भागातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी येत्या 5 दिवसात यावर योग्य तो तोडगा नाही काढला तर यावर आमची भूमिका वेगळी असेल असे मत स्वाभिमानचे तालुका अध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त केले। माझगाव, तळवडा, मळगाव, निरवडे, सोनुर्ली आणि वेती अशा 5-6 गावात जवळजवळ 8 ते 10 दिवस लाईटच नाही। 24 तासातले फक्त 2 तास लाईट असते, 22 तास लाईट नाही आहे। तो या पंचक्रोशीतील लोकांचा उद्रेक झाला आणि गेले 2 दिवस तो MSCB ऑफिसमध्ये आपल्याला पाहायला मिळतो। फक्त आज एवढ्यासाठी लोक थांबलेत की कुठेतरी माणुसकी म्हणून, पण यापुढे ही जर कामं नाही झाली तर अधिकारी वर्गांना सर्व ग्रामस्थांनी समज दिलेली आहे की मी आमच्या पद्धतीने तुम्हाला आम्ही धडा शिकवू। जर आम्ही सुद्धा सांगतो, रुपेश राऊळ असतील, मी असेल आणि अन्य सर्वजण असतील, मायकल वगैरे सगळे असतील, सरपंच आहेत आमचे माझगावचे, सर्व पक्षीय तिथं लोकांचे काम करताना सावंत तालुक्यात पक्ष बघितला जात नाही। आम्ही सर्वजण एकत्र येऊनच आजपर्यंत काम करत आलेलो आहोत। आम्ही सर्वजण एकत्र येऊन MSCBला आमच्या पद्धतीने धडा शिकवू। त्यांना 4 दिवसाची वॉर्निंग दिलेली आहे। 4 दिवसात जर मान्य नाही झाला तर आजपासून 5व्या दिवशी बहुसंख्येने लोक येतील आणि यावेळी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष रुपेश राऊळ उपस्थित होते। यात त्यांची भूमिका आक्रमक होती। भागामध्ये बघितलं तर मोठ्या संख्येने नाराजगी आहे, कारण ग्रामीण भागामध्ये एखाद्या गावात 4-4 दिवस लाईट नसते असे प्रश्न ग्रामीण भागामध्ये भेडसावत आहेत। त्यामुळे सावंतवाडीतली जनता जी आहे ती खऱ्या अर्थाने त्रस्त आहे या MSCBच्या कारभारावर आणि त्या अनुषंगाने हा थोडासा उफळलेला कुठेतरी राग कालच्या अनुषंगाने बघायला मिळालं आणि खऱ्या अर्थाने इथले सर्व सावंतवाडीतले लोकप्रतिनिधी हे नेहमी जनतेला कार्यरत असणारे लोकप्रतिनिधी आहेत। त्याच्यामुळे सर्व पक्षीय इथे आम्ही सगळेजण एकजुटीने काम करत आहोत आणि काल हा भेडसावला असताना संजू परब असतील, मायकल डिसोजा असतील, अशोक दळवीसाहेब असतील, हे सर्व मंडळी इथं आली होती आणि त्या अनुषंगाने ते प्रश्न अधिकाऱ्यांनी आज भेट दिली। अधिकाऱ्यांनी अनेक प्रश्न आमच्या इथल्या सर्व जनतेने सोडवण्याचा प्रयत्न केला आणि ते मांडलेले आहेत। नक्कीच अधिकारी सोडवतील अशी आशा व्यक्त करतो। अन्यथा मात्र नाही सोडवले तर नक्कीच तीव्र आंदोलन इथे 5व्या दिवशी केलं जाईल, हा इथे अधिकाऱ्यांना आम्ही समज दिलेला आहे। कोकण लाईव्हसाठी सागर मेस्त्री, सावंतवाडी।